सांगा मॅडम, हे आंदोलन कशासाठी? मी सौ अंजली राजेंद्र मेटकर, महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशन, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जिल्हा शाखा अकोला याचे सरचिटणीस बोलत आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये जे भांडण झालेलं आहे, श्रीमती कोरडे मॅडम आणि लाखे हे दोन्ही व्यक्तींचं हे व्यक्तिगत भांडण होतं. त्याच्यामध्ये प्रशासनाने दखलअंदाजी करायची काही एक गरज नव्हती. जेव्हा श्रीमती कोडे यांनी पोलीस स्टेशनमध्ये दोन्ही विरोधकांनी हे पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदविलेली आहे, त्याच्यामध्ये डीनला हस्तक्षेप करायचा काही एक अधिकार नव्हता. त्यांनी जी चौकशी समिती गठीत केली तोही त्यांना अधिकार नव्हता. हे झालेलं भांडण हे परिसरामध्ये झालेलं भांडण आहे, ते कोणाचं घरगुती भांडण नव्हतं. त्याच्यामुळे त्यांनी जो तिला शासकीय निवासस्थान खाली करायचं हे ज्ञापन दिलेले आहे हे सर्वथा चुकीचं आहे. त्याच्यानंतर त्यांनी मॅटनला सुद्धा ज्ञापन दिलेलं आहे की बॉ त्यांनी जीवे मारायची धमकी दिली नाही दिली हे कोणालाही माहीत नाही आहे. तरी पण डीन सर तिथे काही हजर नव्हते, तरी पण त्यांनी मॅटनला ज्ञापन दिलं की तुम्ही त्यांचं संरक्षण तुम्ही का केलं नाही. आमचं असं म्हणणं आहे की जेव्हा प्रशासन हे लाखो रुपये खर्च करून झालेली आहे सेक्युरिटीसाठी, तेव्हा ती जबाबदारी कोणाची आहे? म्हणजे ही साधीशी गोष्ट, जर प्रशासन म्हणजे एवढं इनोसंट आहे का की त्याला समजत नाही की न्यायप्रविष्ट आहे, केस न्यायप्रविष्ट झालेली आहे, संरक्षण करणं हे कोणाचा अधिकार आहे? जेव्हा न्यायप्रविष्ट आहे तेव्हा आपण चौकशी समिती कशी गठीत केली पाहिजे, आपण ज्ञापन कसं दिलं पाहिजे? जर हे सगळं यांना जर समजत नसेल, त्यांना जर महिलांचा सन्मान करता येत नसेल, तर त्यांना जागतिक महिला दिवस करायचाही काही अधिकार नाही आहे. आणि दुसरी अशी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की त्यांना त्या खुर्चीवर बसण्याचा सुद्धा अधिकार नाही. जर ते न्याय देऊ शकत नाही, एक प्रशासक तो काळी फिती लावून कसा बसू शकतो? त्याला अधिकारच नाही आहे तो काळी फिती लावायचं. कारण काय, तो प्रशासकीय अधिकारी आहे. प्रशासक असते, अधिकारी असते, त्याला काळ्या फिती लावायचा हा अधिकार नसतो. त्यांनी दिलेल्या अधिकारांचं, शासनाने त्यांना जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकारांचा त्यांनी गैरवापर केलेला आहे, दबंगगिरी केलेली आहे, जाणीवपूर्वक केलेला आहे. आणि त्यांनी पोलीस प्रशासनाकडे एक पत्रसुद्धा पाठवलं की याच्यावर ताबडतोब प्रतिबंधक उपाययोजना करण्यात यावी. म्हणजे त्यांनी एका अधिपरिचारिकेला घेराबंदी करून हे मारायचं काम केलेलं आहे. त्यांनी लगेच त्या कोरडे मॅडमनी आणि त्या डॉक्टर लोकांनी त्या आपल्या कॅज्युअल्टीला फोन लावले की तिची तुम्ही कुठल्याही प्रकारची वैद्यकीय तपासणी करू नका म्हणून. म्हणजे हे घेराबंदी करून मारायचाच प्रयत्न आहे ना. हां, जर सगळे अधिकार त्यांच्या हातामध्ये आहे, तर कोणालाही समजण्यासारखी गोष्ट आहे की जर सगळे अधिकार त्यांच्याकडे आहेत तर ते घेराबंदी करून मारणार आहे. त्यांनी चौकशी समिती नेमली असते, त्यांचेच डॉक्टर लोक असते, आणि त्यांनी सैसगी भूमिका त्यांनी तिच्या अपोजमध्ये दिलं असतं, निर्णय दिला असता, आणि तिला सस्पेंड करून त्या लोकांनी घरी बसवलं असतं, आणि दहशत सगळ्या कर्मचाऱ्यांमध्ये पसरवली असती की तुम्ही जर आमचं ऐकलं तर ठीक आहे, नाही तर आम्ही तुम्हाला अशाच प्रकारे सस्पेंड करून तुम्हाला घरी बसवू म्हणून. तर आम्ही त्याचा निषेध करतो, आणि जेव्हापर्यंत ते दिलेलं नाही आपण हे वापस घेणार नाही, सर्वांसमोर आम्हाला माफी मागणार नाही, तेव्हापर्यंत आमचा हा निषेध चालू.